नमस्कार, क्लासिक किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे कैरीचा भात. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण एकदा बघूया. तर इथे मी टोमॅटो घेतलेला एक चिरून, त्यानंतर लसूण पाकळ्या घेतलेले आहेत, कोथिंबीर चिरलेली आहे, मिरचीचे तुकडे आहेत, कांदा आहे उभा चिरलेला, कैरीचे तुकडे. तर एवढं सगळं साहित्य आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. आता इथे एका पातेल्यामध्ये मी बासमती तांदळाचा भात छान मोकळा आणि सुट्टा शिजवून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मोकळा भात शिजवायचे. तर आता तेल गरम झालेलं आहे आणि यामध्ये आपल्याला शेंगदाणे आता तळून घ्यायचे. तर शेंगदाणे चांगले भाजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. त्यानंतर आपल्याला लसणाचे तुकडे सुद्धा टाकायचे यामध्येच. कढीपत्ता, मिरचीचे तुकडे आणि कांद्याची उभे चिरलेले काप सुद्धा आपल्याला यामध्येच फ्राय करायचे आहेत. आता तर कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे. त्यानंतर आपल्याला आता टोमॅटोचे तुकडे सुद्धा यामध्ये टाकायचे आहेत. तर यामधला टोमॅटोमधलं जे पाणी आहे ते थोडंसं कमी होईपर्यंत आपल्याला टोमॅटो यामध्ये शिजवायचे. त्यानंतर कैरीचे तुकडे सुद्धा हे आपल्याला यामध्ये टाकायचे. तुम्ही कैरी खिसून सुद्धा घेऊ शकता. ते 3 चमचे कैरी घेतलेली आहे. तर आंबट असेल तर जरा कमीच वापरा. तर आता हे सगळं साहित्य छान भाजलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. तर आपण भात शिजवताना सुद्धा अर्धा चमचा मीठ वापरलं होतं, त्यामुळे आपल्या चवीनुसारच आपण मीठ वापरायचं आहे. आता चिमटभर हळद टाकायचे, धने पावडरसुद्धा यामध्ये टाकलेली आहे आणि गरम मसाला 1 चमचा टाकायचे. तर हे मसाले छान भाजून घ्यायचे तेलामध्ये. तर आता हा शिजवलेला भात आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आणि भातासोबत हे सगळं साहित्य फोडणीचं जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर एकदम छान मोकळा सुट्टा भात झालेला आहे, त्यामुळं दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय. आणि जास्त पण शिजवायचं नाहीये, नाहीतर तुकडे पडतात त्याचे हलवताना. तर थोडीशी कोथिंबीर यावरती मी टाकलेली आहे. तर मस्त आपला भात मिक्स झालेला आहे. तर अजून थोडीशी कोथिंबीर आपण वरून टाकायची आणि गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला 5 मिनिटं त्यावरती झाकण ठेवून द्यायचे. तर आता 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपण एका प्लेटमध्ये हा भात काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त सुटसुटीत आणि मोकळा भात झालेला आहे आणि खाण्यासाठी एकदम रेडी आहे. तर तुम्हाला ही माझी कैरीच्या भाताची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअरसुद्धा करा, म्हणजे येणारे सगळे व्हिडिओज तुम्हाला लगेच बघायला मिळतील. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. थँक्यू.